हेलो, माय सेल्फ मानसी गानू। टुडेज टॉपिक इज़ 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज। टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट चैप्टर नंबर 36, मीन्स सेकेंड लास्ट चैप्टर फ्रॉम दैट नॉवल। एंड लेट अस कंटिन्यू फ्रॉम पेज नंबर 196, इन विच फिलियस फॉक्स नेम इज वंस मोर at a premium on change. You might remember that there was a bet, there was a wager between Phileas Fogg and his friends to complete his journey in only 80 days, to complete his journey all over the world in only 80 days. And that was the very important day. This is the very important day mentioned in this chapter. All of the people from England are waiting for Phileas Fogg, and they are curious to know if Phileas Fogg had completed his journey in time. Here the novel, this chapter starts with introducing that James Strand, who was the real bank robber, he had been arrested, and that was the this news was flashed in the newspaper. He was arrested on 17th day of December at Edinburgh, 3 days before Phileas Fogg had been mentioned as a criminal, and he was followed by the people and police. Now he was an honorable gentleman, he proved right, he was proved very honorable person, and he was just a mathematically pursuing different person who was following his dreams, following his eccentric journey around the world. There were people who were curious to know about Phileas Fogg. They were attracted towards Phileas Fogg bonds. Now papers had resumed the discussions about that wager, and everybody is curious to know about that bet. They were somewhere against him, somewhere interested in that bet. And there was a bond, Phileas Fogg bond, which again became very popular. Many new people started their own bets about this matter, and he became very famous. His name got more value because of this wager. Now his five friends who had made a wager with Phileas Fogg, they were waiting for him at Reform Club. They were curious to know about his journey. They were curious to know about where he is actually. They could have got about him, about the news about Phileas Fogg from him on 17 December, and it was a 76th day since Phileas Fogg's departure, and they hadn't received any news from him. They were curious to know about him. Was his journey is continue? Was he able to complete his and finish his journey on the exact time? There were telegrams were sent to America and Asia to get the news of Phileas Fogg. Messengers were dispatched to go near to his house and to see and check if he is there. Police were ignorant about Detective Fix, who knew exactly where Phileas Fogg was. Bets were increased and people were betting in number and value. The bonds were quoted, and even paralytic old Lord Albert Marley, he bet even in his favor. There was a great crowd which was collected near Pall Mall and neighboring area on the Saturday night near the Reform Club. Everybody was waiting for Phileas Fogg, and as the hour when Phileas Fogg was due approach, the excitement rose to its highest peak.
all his friends, all his five friends, means John Sullivan, Samuel Valentine, these two were bankers, Andrew Stewart, he was engineer, and Gauthier Ralph, who was director of Bank of England, Thomas Flanagan, he was brewer. Everybody were waiting anxiously. They were very worried. They were very puzzled about the arrival of Phileas Fogg. When the clock indicated 20 minutes past 8, there was only few time for Mr. Fogg to complete his bed. He had to arrive before 8:45, and they were discussing about the last train which arrived by from Liverpool. Gauthier Ralph declared that the last train from Liverpool is here at 7:23, and next will arrive at 12, before 12. But that was not the right time to come for Phileas Fogg. If he will arrive by that train, he will automatically lose the bet. Andrew Stewart, he was very confident that they had won the bet, but Samuel Valentine, he was not sure. He knew that Mr. Fogg is very eccentric person. He is very punctual. He will arrive too soon. He will never arrives too soon or too late. He is a very punctual person, and so he will not be surprised if he will appear at last minute. Andrew Stewart nervously stated that he will wait until the time, and Thomas Flanagan, he was mentioning that, he was stating that the project of Mr. Fogg, the wager of that Mr. Fogg of completing his journey in only 80 days was absolutely foolish thing. Though he was a very punctual person, he couldn't prevent the delays which were very certain to appear, and so in this case he will be late by 2 or 3 days. John Sullivan said that they hadn't received any letter or telephone or telegraphic lines from him, and so they should wait. They were very curious to know. Andrew Stewart stated that maybe he is lost. China steamer, which was about to come from New York, that is also in time, that arrived in time yesterday, and he had checked the names of passengers, and Phileas Fogg was not among them. Now he thought that he will be at least 20 days behind hand, and everybody who was in his side, they will lose their money. And Gauthier Ralph, he stated that they already had the check given by Mr. Fogg, and it is only their responsibility. It is the only thing that they will go to the court, or they will go to the bank and provide that check and get their amount. At that time, the clock was indicating the time that there were 20 minutes to 9. Means there were only 5 minutes to Mr. Fogg to win that bet. Everybody, all that 5 gentlemen, they were very anxious. They were very intense. They started to play some game of cards. At that time, the clock indicated that there were 18 minutes to 9. Means there were only 2 minutes to complete the bet. They had their cards in their hands, but their eyes were on the clock. It was the
matter of the wager, it was the matter of that bet, it was the unusual bet, and so everybody was very anxious. 17 minutes to 9, and they were discussing about the time. The great saloon was totally quiet, but there were murmurs of the crowd outside, which they can hear. There were shrill cries, some people were shouting, and now there was only 1 minute left. John Sullivan, he declared that there is only 1 minute, 1 minute more, and the wager would be won. All the friends, all the people who had members of Reform Club, means all these 5 friends, they suspended their game and they started to count the seconds. At the 48th second, there was still nothing. At the 50th second, there was still nothing. And at 55th second, a loud cry was heard in the street, which was followed by applause and hoorays. People were shouting and there were fierce loud voice from outside. These 5 gentlemen, they stood to watch what is going on, and at 57 second the door was open and the pendulum, the time was indicated that there was still 2 seconds to complete the bet, and exciting shout was forcefully coming from. People were very excited, they were very shouting, and finally, with a calm and cool voice, the Phileas Fogg appeared in the door and he said, "Here I am, gentlemen." He was not very excited, he was not in a great happiness, he was a very cool and calm person. आता आपण 196 वरचा चॅप्टर 36 तो चॅप्टर आपण कंटिन्यू करणार आहोत. आपण बघितलं की 5 मित्रांनी मिळून फिलियस फॉक्सशी पैज लावले, जगभराचा प्रवास 80 दिवसामध्ये करण्याची ती पैज आहे, आणि आता हा शेवटचा सेकंड लास्ट चॅप्टर आहे. त्या पैजेचं पुढे काय होतं, फिलियस फॉग वेळेत पोहोचू शकतो आहे की नाही याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. आता लवकरच हे कळलं, बातम्यांमधून हे प्रसारित झालं, न्यूजपेपरमध्ये त्याचं वृत्त आलं की खरा बँकेमधून चोरी करून पळून गेला तो फरार झालेला आरोपी हा जेम्स स्टँड आहे, आणि त्याला 17 डिसेंबरला एडिनबर्गमध्ये अटक केली आहे. फिलियस फॉग जेव्हा क्रिमिनल म्हणून घोषित करण्यात आला त्याच्या 3 दिवस आधीच त्याला अटक करण्यात आली होती, आणि आता फिलियस फॉग हा अतिशय सन्माननीय सभ्य असा गृहस्थ पुन्हा एकदा झाला होता. तो फक्त एक आपल्या विचित्र वेगळ्या पद्धतीने जगभराचा प्रवास अतिशय गणितीय पद्धतीने पूर्ण करू इच्छित होता, आणि त्याच्यामुळे फिलियस फॉगवरचा आरोप काढून घेण्यात आला होता. फिलियस फॉग आता आरोपातून मुक्त झाला होता. पुन्हा एकदा वृत्तपत्रामधून आता त्या पैजेबद्दल डिस्कशन सुरू झाली होती, चर्चा सुरू झाली होती, सगळ्यांनी त्याच्यामध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली होती. फिलियस फॉगचे बॉन्ड्स पुन्हा एकदा प्रसिद्ध झाले होते आणि अतिशय प्रीमियम जास्त दर्जा त्यांना प्राप्त झाला होता. रिफॉर्म क्लबमध्ये त्याचे मित्र अतिशय सस्पेन्समध्ये होते, अतिशय कुतूहलामध्ये होते, अतिशय ताण त्यांच्या मनामध्ये होता. गेले 3 दिवस फिलियस फॉगकडून त्यांच्यापर्यंत काहीच बातमी आली नव्हती, आणि त्याच्यामुळेच तो नेमका कुठे आहे, तो जिवंत आहे की मृत आहे, त्याने आपले प्रयत्न थांबवलेत की काय, त्याने आपला प्लॅन बदललेला आहे की काय, किंवा तो नेमका कुठे आहे याच्याबद्दल काहीच माहिती त्याच्या त्या 5 मित्रांना नव्हती.
आणि म्हणूनच ते अतिशय काळजीपूर्वक अतिशय ताणाच्या अवस्थेमध्ये होते. पूर्ण लंडन सोसायटीमध्ये सुद्धा असाच ताण पसरला होता. अमेरिकेमध्ये आणि एशियामध्ये फिलियस फॉगच्या बद्दलची न्यूज काही कळते का यासाठी टेलिग्राम्स सेंड केले गेले होते. त्याच्या घराच्या आसपास तो दिसतो का किंवा तो घर आलेला आहे का ह्याची खबर घेण्यासाठी लोकांना तिथे पाठवण्यात आलेलं होतं. पण अर्थातच आपल्याला माहिती आहे की फिलियस फॉग अतिशय निराशाच्या अवस्थेत होता आणि अर्थातच तो उशिरा आला असं त्याला वाटत होतं आणि त्यामुळे त्यांच्या घराच्या एकंदरीतच तो तिथे आला आहे की नाही हे त्यांच्या घराच्या बाहेरून कळत नव्हतं. पोलिसांनी ह्या मिस्टर डिटेक्टिव्ह फिक्सकडे दुर्लक्ष केलं होतं. बेट्स वाढतच चालल्या होत्या, रक्कमा वाढत चालल्या होत्या. फिलियस फॉगकडे सगळ्यांचंच लक्ष केंद्रित झालं होतं. अगदी पॅरलिसिस झालेल्या लॉर्ड आल्बरमॉर्ले यांनीसुद्धा चांगलीच 5,000 पाउंडांची पैज लावली होती. त्यांनी त्यासाठी गुंतवणूक केली होती. सॅटर्डे इव्हिनिंगला त्या जवळच्या रस्त्यावरती रिफॉर्म क्लबच्या जवळच्या रस्त्यावरती गर्दी जमा झाली होती. आता ह्यात नेमकं काय होणार याच्याबद्दलचं कुतूहल सगळ्यांनाच होतं आणि फिलियस फॉग ज्या वेळेला येणं अपेक्षित होता पैजेमध्ये ज्या वेळेला येणं अपेक्षित होता त्याच्या आधी एक तासभर तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक्साइटमेंट निर्माण झाली होती. फिलियस फॉगचे 5 मित्र, त्याच्यामध्ये जॉन सुलिवन, सॅम्युअल फॅलंटाईन हे दोघे बँकर होते, अँड्रू स्टुअर्ड हा इंजिनियर होता, गॉथियर राल्फ हा बँक ऑफ इंग्लंडचा डायरेक्टर होता आणि थॉमस फ्लँगन हा हे सगळेजण त्याच्याबद्दल चर्चा करत होते. ते अतिशय चिंतेने त्याची वाट बघत होते. 20,000 पाउंडची पैसे त्यांनी लावली होती. आता हा आपला मित्र ती पैस पूर्ण करतो की काय, आपल्याला ते पैसे मिळणार की आपण ही पैस हरणार, याचमुळे ते सगळेच चिंतेत होते. आणि यातलीसुद्धा वाईट वेगळी गोष्ट म्हणजे फिलियस फॉगचा काहीच पत्ता लागत नव्हता. आता घड्याळाने वेळ दर्शवली होती तेव्हा 8:20 झाली होती. 9:15 म्हणजे 8:45 फिलियस फॉग तिथे येणं अपेक्षित होतं. आता अँड्रू स्टुअर्टने बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला 20 मिनिटांमध्ये फिलियस फॉग इथे आला पाहिजे नाहीतर ही पैज तो हरला असं घोषित होईल. आता थॉमस फ्रँगनने विचारलं की लिव्हरपूल होणारी शेवटची ट्रेन किती वाजता आली, तर गॉथियर राल्फने सांगितलं की ती 7:23 आली आणि दुसरी ट्रेन 12:50 येणार आहे, रात्री 11:50 दुसरी ट्रेन येणार आहे. म्हणजेच ज्या ट्रेनने लिव्हरपूलहून जी ट्रेन आली त्यातून अद्यापही फिलियस फॉग आला नसेल, नाहीतर तो नक्कीच इथे आला असता असं अँड्रू स्टुअर्ट म्हणाला. तरीसुद्धा सॅम्युअल फॅलंटिनला असं वाटत नव्हतं की आपण पैज जिंकलो आहे. तो म्हणाला मिस्टर फॉग हे अतिशय इसेंट्रिक आहेत, अतिशय वेगळ्या प्रकारचे आहेत, ते कधीच खूप लवकर किंवा खूप उशीर येणार नाहीत, ते अगदी पंक्चुअल आहेत आणि त्यामुळे ते शेवटच्या मिनिटाला जरी आले तरीसुद्धा ह्यात आश्चर्य वाटून घेण्यासारखं काही नाही आहे. अँड्रू स्टुअर्टला असं वाटत होतं की आपण पैज जिंकलोच आहोत, पण सॅम्युअल फॅलंटाईनला त्याची तशी खात्री नव्हती. आता अँड्रू स्टुअर्ट नर्व्हसली म्हणाला की मला काही विश्वास बसत नाही तो इथे येईल असं मला काही वाटत नाही आहे. थॉमस फ्लँगनला सुद्धा हा असंच ह्याच्यावरती विश्वास होता. तो म्हणाला मिस्टर फॉग यांचा जो प्रोजेक्ट होता तो फारच विचित्र वेडगळ होता. अगदी किती जरी ते पंक्चुअल असले, किती जरी त्यांनी वक्तशीरपणे सगळ्या गोष्टींचं पालन केलं, तरीसुद्धा अशा काहीतरी गोष्टी प्रवासामध्ये घडतात आणि त्यामुळे अशा सर्टन नसलेल्या, अशा ठरवलेल्या नसलेल्या अशा गोष्टींसाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि त्याच्यामुळेच 2-3 दिवसांचा उशीर नक्कीच त्यांना होईल. आता जॉन सुलिवनसुद्धा त्याच्यावरती त्याने आपलं मत व्यक्त केलं. तो म्हणाला त्याच्याकडून आपल्याला काही बातमीही कळली नाही आहे, काहीही टेलिग्राफिक लाईन्ससुद्धा त्याच्याकडून आपल्याला मिळालेल्या नाही आहेत आणि याच्यामुळे अँड्रू स्टुअर्टचं असं म्हणणं पडलं की तो बहुतेक हरवलेला असावा.
अमेरिकेतून येणारी, न्यूयॉर्कहून येणारी जी चायना नावाची स्टीमर आहे, जी जे जहाज आहे, ते सुद्धा काल संध्याकाळी काल आलं आणि त्याच्यासुद्धा प्रवाशांच्या यादीमध्ये फिलियस फॉक्सचं नाव सापडलं नाही. आणि अशा प्रकारे त्याचे मित्र सगळ्या प्रकारे इंग्लंडपर्यंत येणाऱ्या सगळ्या वाहनांचा विचार करून त्याच्यामध्ये फिलियस फॉग आहे की नाही याच्याबद्दल एकमेकांना माहिती सांगत होते. आता गॉथियर रॅल्फ म्हणाला की आता आपल्याला काहीच करायचं नाही आहे, फिलियस फॉग यांनी आपल्याला जे चेक दिलेले आहेत ते उद्या सकाळी आपल्याला दिले की आपलं काम संपेल. आता एवढ्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईपर्यंत 9:20 शिल्लक राहिले, म्हणजे ती बैच पूर्ण होण्यासाठी फक्त 5 शिल्लक राहिली होती. आता ह्या त्यांची उत्सुकता अगदी, त्यांचा तणाव अतिशय वाढला होता. असाच वेळ हळूहळू पुढे जात होता, त्यांनी खेळायला सुरुवात केली होती पण तरीही त्यांनी त्यांचं लक्ष खेळत काही त्या कार्ड्समध्ये त्यांचं लक्ष नव्हतं. त्यांचे डोळे घड्याळाकडे होते आणि ही मिनटं हा वेळ काही पटापट जाताना त्यांना पटापट जात नव्हता. हे 5 ही 5 खूप लांबल्यासारखी त्यांना वाटत होती. आता सगळे शांत होते, त्या रिफॉर्म क्लबमधले सगळे शांत होते पण बाहेर मात्र गर्दीचा कुजबुजल्यासारखा, मोठ्या मोठ्याने गोंधळ केल्यासारखा आणि खूप मोठा असा आवाज यायला लागला होता. हळूहळू जसा वेळ वाढत चालला होता तसं फक्त 1 शिल्लक राहिलं होतं आणि ती पैज 1 ते जिंकणार की हरणार ह्याचा निकाल लागणार होता. अँड्रू स्टुअर्ट आणि त्याचे सगळे मित्र त्यांनी आता आपला गेम थांबवला आणि ते सगळे घड्याळाकडे लक्ष देत होते. 40 झाली म्हणजे फक्त 20 शिल्लक होती तरीही काही झालं नव्हतं, 10 शिल्लक होती तरीही काही झालं नाही आणि अगदी बरोबर 57 फक्त 3 सेकंद शिल्लक असताना रस्त्यावरती खूप मोठे चित्कार ऐकू यायला लागले. टाळ्या, शिट्ट्या आणि खूप मोठा गोंधळ बाहेर ऐकू यायला लागला. हे सगळे आपापल्या जागेवरून उठले आणि बरोबर 57 सेकंदाला त्या सलूनचा दरवाजा उघडला, त्या रिफॉर्म क्लबचा दरवाजा उघडला गेला आणि 60 सेकंदाच्या आधीच फिलियस फॉग इथे अवतरला होता आणि मोठ्या उल्हसित असलेल्या गर्दीकडे वेव्ह करत त्याने अतिशय शांत अशा स्वरात सगळ्यांना सांगितलं, हिअर आय एम जेंटलमन. त्याने सर्वांना सांगितलं मी इथे आहे. फिलियस फॉग त्याची पैज जिंकला होता आणि तरीसुद्धा अतिशय शांतपणे त्या परिस्थितीला तो सामोरा गेला होता. तो अजिबात उल्हासित आनंदी दिसत नव्हता, तो तितकाच नेहमीसारखाच कूल आणि काम दिसत होता. आय होप यू अंडरस्टँड धिस व्हिडिओ. फॉर नेक्स्ट चॅप्टर कीप वॉचिंग द नेक्स्ट व्हिडिओज. थँक्यू फॉर वॉचिंग. डोंट फॉरगेट टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.